नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या अस्नोडीचे भक्त 3 दीस श्रीच्या उत्सवाल्या धार्मिक विधीत व्यस्त. कारवार तालुक्याचा अस्नोटी हो गाव निसर्ग सौंदर्यान आणि देवदेवतांच्या परिवारान धार्मिक आणि सांस्कृतिक संबंधान जोडिलो गाव. या अस्नोटी गावात ग्रामदेव श्री रामनाथ देवालया उपदेवाचे उत्सव असून ते असे आसात. 24 एप्रिलाक श्री गणपती महामाया देवस्थान आरव हिंगा श्रीचो वर्धापन दिवस असून सकाळच्या धार्मिक विधी, दनपारा पूजा, तीर्थप्रसाद तसेच दनपारा 1 ते 3 पर्यंत अन्न संतर्पण. रात्रीन मनोरंजनाच्या कार्यक्रमात वादळ शिरलय घरात या मराठी नाटकाचो प्रयोग सादर करतले. तसेच अस्नोटी मदेवाडा हिंगा 24 एप्रिलाक श्री हबस्तान देवाचो वार्षिक उत्सव असून सकाळी धार्मिक विधी, दनपारा पूजा, तीर्थप्रसाद नंतर 1 ते 3 वाजतापर्यंत अन्न संतर्पण. रात्रीन साळुंके बंधू सादर करतले. सुधाकर भगत हे मी बरयले, बाबू साळुंके यांनी दिग्दर्शित केले अभागी हे मराठी नाटक सादर करतले असे श्री हबस्तान कमिटीचे अध्यक्ष आनंदू व्ही साळुंके हे मी कळयला. तसेच अस्नोटी सातेवाडा हिंगा श्री मलोरानाथ देवालो भव्य दिव्य अशा स्वयंभू लिंग मंदिराचो वास्तुप्रवेश परिवार मूर्ती प्रतिष्ठापना सुवर्ण कलश प्रतिष्ठापन कार्यक्रम असून 24 एप्रिलच्या या कार्यक्रमात सुरुवात जाऊन 26 एप्रिलाक या कार्यक्रमाची सांगता जातली. आयतार 24 एप्रिलाक सकाळी गणेश पूजन, ते जाल्यानंतर इतर धार्मिक विधी जातले. सांजेर 6 वाजताना रोक्षज्ञ होम, वास्तुशांती यासारखे विधीक सुरुवात जातली. सोमार 25 एप्रिलाक सकाळी नवग्रह होमासहित परिवार देवांची स्थापना, तर सकाळी 9 वाजताना ग्रामदेव श्री रामनाथ देवस्थानाकडच्यान श्री मलोरानाथ देवस्थानाकडेपर्यंत सुवर्ण कलशाची मिरवणूक जातली. तर या भव्य मिरवणुकीक गावची सवाशीण बायला कलश घेऊन सहभागी जातली. सकाळी 10 वाजताना रामकृष्ण आश्रमाचे महंत परमपूज्य भावेशानंद स्वामीजी हेमगेल्या हस्तान शिखर कलश प्रतिष्ठापना जातली. तर दनपारा 1 ते 4 वाजतापर्यंत श्री गणू रघुनाथ महाले सातेवाडा हेमगेल तर्फेन अन्न संतर्पण जातले. अखेरच्या दिवसाक मंगळवार 26 एप्रिलाक सकाळी प्राकार शुद्धीकरण, पूर्णाहुती, महापूजा, प्रसाद, दनपारा 1 ते 4 पर्यंत अन्न संतर्पण. रात्री 10 वाजताना स्थानिक कलाकारातर्फेन हा पिंजरा काटेरी या मराठी नाटकाचो प्रयोग जातलो. तसेच या देवळाची सगळी धार्मिक विधी सगळी समाजाच्या भक्तांक घेऊन केला हे एक विशेष असा. या उत्सवात ज्या भक्ताक कुंभाभिषेक सेवा आपल्या हातान करची असा तेमी कमिटी कडेन संपर्क करून 1008 रुपयाची रितसर पावती काढून हो विधी करू शकतात. हो विधी केल्ल्याक देवाला प्रसाद आणि अभिषेक सामग्री कमिटीतर्फे मेळटली. या सगळ्या उत्सवाक भक्तान आपल्या परिवारासकट हजर राहून उत्सवाची शोभा वाडोवची असे कमिटीतर्फेन कळयला. श्री अस्नोटी सातेवाडा हे बलरामनाथ देवस्थानाचे एक वास्तू निर्माण जाल्ले आसा आमगेले. हे एक प्राचीन एक शिवलिंग आशिल्ली हांगा. तेन्ना एक ल्हान प्रमाणाची एक गुडी आशिल्ली तेन्ना. अगदी हे पौराणीक अशें पांडवकालीन अशें एक स्थान म्हणून आमकां आमगेल्या पुर्वज लोकांन तेमगेल्या एक बिलिवेगा प्रकार म्हळ्यार तेमगेले म्हणण्या प्रकार एक खूप प्राचीन कालीन एक उद्भव लिंग म्हणून गेले अशें मान्य करताले आमी. आनी हे देवस्थान अगदी तत्काल स्वयंभू म्हळ्यार आपलेशें उद्भव जाल्ले अशें लिंग म्हणून अशें हे केल्लें. हे आमकां गेल्ल्या 2016 जेन्ना हिंगा आमकां हे जे कार्यक्रम म्हळ्यार पयले एक साप्ताहीक पुजा कितें लिमिटेड कार्यक्रम जाताले. जशी जशी ही आमगेली नवीन ही पिळगी येयली तशें तशें हिंगे कार्यक्रमाचे हिंगे उत्सवाचे दिवसोन दिवस वाड जाती गेली. तेन्ना आमकां जे ह्या उत्सवाक काही कार्यक्रम उत्सव करतना आमकां समस्या जाताले. म्हळ्यार पुजा पाठ सांस्कृतीक कार्यक्रम जाताना म्हळ्यार ल्हान अशी एक हे आशिल्ली निमित्यान हिंगे एक गुडी आशिल्ली निमित्यान. आनी आमगे लोकांक दिसलें की हिंगे बरें एक भव्य मंदिर निर्माण करचें. आनी त्या प्रकार आमगेले ह्या जे आमगेल्या भावीक लोकांनी सगळ्या ह्या मंदिराची निर्माण करचे एक इच्छा प्रकट केली. आनी तशेंच आमी सगळ्या कडेन हे सांगले विचार सांगलो तर हरकत ना हिंगे एक मंदिर करच्याक सगळ्याक एक सहकार आनी एक सहाय दितात आमी म्हणून. त्या प्रकार आमी 2016 1 मे 2016 एक मिटींग घेतली. तेन्ना हे एक देवस्थान एक भव्य देवस्थान एक निर्माण करची एक आमी संकल्प केलो. तेन्ना सगळ्याल्या जे भाविकाल्या हेचे प्रमाणे देणगी अगदी प्रत्येक भाविकान आमकां मोठी ल्हान ती मोठी देणगी दिवन ह्या देवस्थान निर्माण करण्याक सहाय केल्लें आसा आमकां.
आणि तशेंच हे 2020 आमगेले हे देवस्थान पूर्ण जाल्लें आणि 2020 आमी हेजें उद्घाटन करचो हे आशिल्लो. देन जगाचेर ही एक महामारी कोरोना पायान आमकां 2020 बी आमी करूं शकले ना, परंतु आज आमकां हो 2022 फाल्याच्या जे 24, 25, 26 ह्या 3 दिवसात आमी अगदी विजृंभणेन हो देवस्थाना उद्घाटनाचो आणि हिंगा जे धार्मिक विधिविधान कार्यक्रमाचो हे प्रारंभ करतले. तेन्ना भाविका कडेन सगळ्या कडेन विनंती, ह्या कार्यक्रमात सगळ्या भाविकांक उपस्थित रावन ह्या देवाल्या कृपा आशिर्वादाक पात्र जावचे अशी आमची ही विनंती आसा. धन्यवाद. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. भटकळ SBI बँकात 1.5 कोटी अव्यवहाराचो आरोप, तक्रार दाखल. भटकळ. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ बाजार स्टेट बँक ऑफ इंडिया या ब्रांचात 1.5 कोटीचो अव्यवहार झाला म्हण भटकळ शहर पोलीस ठाण्यार तक्रार दाखल झाला. हेजी पयलीं या बँकात मॅनेजर म्हण आशिल्ले मंगळूर कावुरू बोळ्ळुगुड्डी निवासी अनूप दिनकर पै हेंचे विरुद्ध हो आरोप आयकूं येता. प्रकरण दाखल जाल्यानंतर तेमी फरार जालात अशें कळ्ळां. 11 फेब्रुवारी 2019 ते एप्रिल 2022 या काळात तेमी या ब्रांचात ब्रँच मॅनेजर म्हण आशिल्ले. तेमी खातेदाराक आपसांतल्यान मेळन बँकाचे सिस्टम सस्पेन्स खात्यात 1.5 कोटी खर्च दाखोवन ते पयशे ग्राहकाल्या खात्यात जमा करून तेजो दुरुपयोग केलो असो आरोप करून तेमचे विरुद्ध भटकळ पोलीस ठाण्यार आताचे SBI ब्रँच मॅनेजर राघवेंद्र हेमी तक्रार दाखल केला. बँकाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यान तपास करतना ही घटना लक्षात येयली. हेतूंत बँकाच्या ग्राहकाक कसलीच नुकसान जाली ना अशें मॅनेजर राघवेंद्र हेमी प्रजावाणी बातमीपत्रात सांगले. फक्त बँकाचेच पयशे दुरुपयोग जाला तेजी चौकशी चालू आसा अशें तेमी म्हणले. गेल्या वर्सा कोरोना काळात भटकळ पोस्ट ऑफिसा लागीं आशिल्ल्या SBIच्या हेड ब्रँचात 50 लाखाची अफरातफर जाल्ल्यान बँकाच्या नगद विभागाच्या मॅनेजराक सेवेंतल्यान काड उडयले. ही घटना ताजी आसतनाच हो घोटाळो नजरेक येयलो. हेजेर फुडें कितें जाता तेजेर सार्वजनिकाले आनी खातेदाराले लक्ष आसा. रामनगर हिंगा आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. जोयडा. कर्नाटक बांधकाम आणि इतर निर्माण कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं रामनगर हिंगा आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. बांधकाम क्षेत्रात काम करच्या कामगाराक अनेक समस्यांक तोंड दिवचे पडटा. त्याका लागून तेमगेली सुरक्षा लक्षात घेऊन कामगार कल्याण मंडळान आरोग्य तपासणी शिबिराक प्राधान्य दिला. रामनगर हिंगा जाल्ल्या शिबिरात 100 पेक्षा जास्त कामगारांची आरोग्य तपासणी झाली. या वेळार कामगार नेते हरीश नाईक, कृष्ण भट, रुपाली गोसावी, राम्या मिराशी, मंजुनाथ नाईक, मुकुंद अलीपूर, सदानंद गावडे, किरण देवीदास, सुनील नायर, प्रभाकर आणि इतर उपस्थित आशिल्ले. कंटेनर आणि लॉरी हेंचे मदीं धडक. कुमटा. कंटेनर आणि लॉरी हेंचे मदीं धडक जावन लॉरी चालक गंभीर जखमी जाल्ली घटना घडली. ही घटना कुमटा तालुक्यात घडली. गंभीर जखमी झालेल्या लॉरी चालकाक स्थानिकाल्या मदतीन सरकारी आस्पत्रेत दाखल केले. पुढल्या उपचारासाठी उडपी आस्पत्रेत व्हायला असे कळले येयला. कंटेनर चालकाल्या बेजबाबदारपणान वाहन चालयल्ल्यान हो अपघात घडलो असे कळले येयला. या प्रकरणात कंटेनर चालक गौडप्पा रामप्पा मठोर हेंचेर गुन्हा दाखल केला. लॉरी चालक रियाज अब्बास उडपीचो म्हण कळले येयला. PSI नवीन नायक हेमी घटनास्थळार भेट दिवन गुन्हा दाखल केला. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. अपघातात जखमी झालेल्या
व्यक्तीक मानवीयता दाखयले मान्य कार्मिक मंत्री हेब्बार. कारवार. जनसेवा ही ईश्वर सेवा असे म्हणतात. जनप्रतिनिधी हे समाजाचे सेवा करचे व्यक्ती, राजकारण वेगळे आणि मानवीयता दाखवचे वेगळे अशीच एक घटना घडला. मान्य कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी शुक्रवारा कार्यक्रमानिमित्तान मुणगोड वचून परत येताना यल्लापूरच्या ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालया लागीं सहसळी ग्रामा लागीं ग्रामपंचायत सदस्य सुभाष मराठे हेमी रस्ता अपघातात जखमी जाल्ले. तेमकां स्थानिक लोक उपचार करतना पळोवन आपले वाहन थांबोवन विचारपूस करून जखमी जाल्ल्याक आपले वाहनांतल्यान आस्पत्रेत व्हरून उपचार केले. अशें कार्य एक खरो जननायकच करू शकता असले मानवीयता दाखयले मंत्री आमगेल्या उत्तर कन्नड जिल्ह्यात क्षेत्राचे भाग्य म्हणून हरकत ना. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळात सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.